इयत्ता 7वी, 8वी, 9वी व 10वी वर्गांचे विविध विषयांचे स्वाध्याय व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. लवकरच इतर वर्गांचे व्हिडिओ देखील अपलोड करण्यात येतील. स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय नागरिकशास्त्र, पाठ पहिला, आपल्या संविधानाची ओळख. प्रश्न पहिला, पुढील संकल्पना स्पष्ट करा. 1. संविधानातील तरतुदी. देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाबींचा समावेश संविधानात केलेला असतो. या अनेकविध बाबींनाच संविधानातील तरतुदी असे म्हणतात. 2. संविधान दिन. मसुदा समितीने तयार केलेले संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारले. या दिवसालाच संविधान दिन असे म्हणतात. प्रश्न दुसरा, चर्चा करा. 1. संविधान समितीची स्थापना केली गेली. इसवी सन 1946 पूर्वीपर्यंत भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे. 1946 साली भारताला स्वातंत्र्य देण्याचे ब्रिटिशांनी जाहीर केले. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांच्या नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली, म्हणून संविधान समितीची स्थापना केली गेली. 2. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. पुढील बाबींमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशांच्या संविधानाचा अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला. हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली. संविधान सभेने सुचवलेल्या सूचनांप्रमाणे मसुद्यात बदल केले. संविधानातील प्रत्येक तरतूद निर्दोष तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला. ही सर्व कामे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. 3. देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी. देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे रक्षण, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन, शिक्षण व आरोग्य सेवा, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना, स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय. या सर्व बाबींचा समावेश देशाच्या राज्यकारभारात करण्यात येतो. प्रश्न तिसरा, योग्य पर्याय निवडा. 1. कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? अ. अमेरिका, ब. भारत, क. इंग्लंड, ड. यांपैकी नाही. इंग्लंड या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही. 2. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? अ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ब. डॉक्टर राजेंद्र प्रसाद,
क. दुर्गाबाई देशमुख, ड. बी.एन. राव. संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. 3. खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? अ. महात्मा गांधी, ब. मौलाना आझाद, क. राजकुमारी अमृत कौर, ड. हंसाबेन मेहता. खालीलपैकी महात्मा गांधी संविधान सभेचे सदस्य नव्हते. 4. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? अ. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब. सरदार वल्लभभाई पटेल, क. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ड. जे.बी. कृपलानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न 4. तुमचे मत लिहा. 1. शासनाला कोणकोणत्या विषयांवर कायदे करावे लागतात? देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते. म्हणून राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबींसंबंधी कायदे करावे लागतात. देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे रक्षण, रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन, शिक्षण व आरोग्य सेवा, समाजातील दुर्बल घटक, महिला, बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना, स्वच्छतेपासून संशोधनापर्यंत अनेक विषय. 2. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो? 26 नोव्हेंबर 1949 रोजी मसुदा समितीने तयार केलेले संविधान भारतीय संविधान सभेला सादर केले. संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन 26 नोव्हेंबर 1950 रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू केले. या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले. म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. 3. संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे. संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे फायदे पुढील प्रमाणे. कायद्याचे राज्य प्रस्थापित होऊन सत्तेच्या गैरवापराला आळा बसतो. शासनाला लोकांचे हक्क हिरावून घेता येत नाहीत, त्यामुळे जनतेच्या हक्कांचे व स्वातंत्र्याचे रक्षण होते. सामान्य माणसांचा शासनावरील विश्वास वाढून त्यांचा राज्यकारभारात सहभाग वाढतो. त्यामुळे लोकशाही मजबूत होते. जागतिक शांतता व सुरक्षितता, मानवी हक्क यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते आणि नागरिकांना आपल्या हक्क व कर्तव्यांची जाणीव होते. इयत्ता 7वी, 8वी, 9वी व 10वी वर्गांचे विविध विषयांचे स्वाध्याय व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. लवकरच इतर वर्गांचे व्हिडिओ देखील अपलोड करण्यात येतील.